कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरेश नाईक. श्री ब्रह्मदेव आणि श्री नागचौंडेश्वरी देवीलो पहिलो वर्धापन दीस मोठ्या उत्साहात साजरो जालो. या निमित्तान गावच्या आणि शेजारी गावच्या भाविकांनी मोठ्या संख्येन हजेरी लायली. या पहिल्या वर्धापन दिसा निमित्तान सकाळी 10 वाजता होम हवनाची सुरुवात झाली आणि नंतर 1 वाजता महाप्रसाद झालो. सांजेर संत निराकार मिशन दिल्ली शाखा कारवार हेमगेल तर्फेन विशेष आध्यात्मिक सत्संग कार्यक्रम जातलो. श्री विजय मडगावकर कुडाळ महाराष्ट्र हेमी प्रवचन दितले. ह्या कार्यक्रमाक भाविकांन मोठ्या संख्येन हजेरी लावची अशी श्री ब्रह्मदेव सेवा समिती तर्फेन विनंती केला. यक्षमाणः देवताः ता सर्वा अत्र सन्निहिता. तन्नो नाग प्रचोदयात्. कटत नाही पिया गरे निद सा पिया
गम परे सा पिया कटत नाही, पिया कटत नाही, तुम बिन रतिया करी आई रे मिलन तो, आई रे मिलन तो है, आई रे मिलन तो। बरन मोरी बरन मोरी बरन मोरी ननदसी, बरन मोरी ननदसी, बड़ी पाछे रहत जान गुनी, कहूँ कैसे हमसे नित देत गारी, आई रे मिलन तो, आई रे। ओनली 13,000. अजून मनेकर भायर फोन केला मनाचे राजा आतनी कनेक्शन होणार दवरला हाय दवरला म्हणला 13,000 रुपये 13 15,000 रुपये 5 बार हे आमगेले ज्या प्रसादा वळे आमगेलो एक भाव ब्रह्म्याचो आणि आमगेलो मध्ये सेवा अद्भुत वंदेकर 15,500 रुपये
हार्डवेअर अँड सॅनिटरी। आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी। घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले। टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा। किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना, त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। संपर्क नंबर 9082431025। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। नरसिंहा मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार। 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंहा मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।